आषाढी एकादश हो वारकरी संप्रदायाचो उमेदीचो उत्सव। एकादशीक लाखांनी वारकरी भक्त विठ्ठल मूर्तीचे दर्शन घेवपाक पंढरपुरा वयतात। गोयात मनयल्ली एकादश पळोवया। शायनी एकादशी व्हडल्या उत्सवान साजरा करतात। शायनी एकादशी बद्दल सगळ्यांक खबर आसा, पण आमच्या देवस्थानात आमी मेहमान जे असते आणखीन सार्वजनिकरित्या अभिषेक करून आणखीन सगळे जे भक्त आसा सगळ्यांनी येता तांकां भितर जावन अभिषेक करून त्यांची सेवा करून घेवपाक हांगा अवकाश आसा। विठ्ठल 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 हरि ओ विठ्ठल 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 हरि ओ। एक प्रथा म्हणजे अंतरातल्या अजून ह्या वर्सा पंढरपुरा वचपाक वारी भायर सरली ह्या चतुर्मन्याचे ते काल पंढरपुराक पावले। तर अशे कार्यक्रम म्हणजे हांगा आज सांजे आता भजनाचो कार्यक्रम जातलो। आज सांजे कार्यावळी भजन जातले आणि तेन्ना ह्या कार्यक्रमाची सांगता जातली। भगवान का नाम ले रहे हैं और आषाढ़ एकादशी का शुक्ल पक्ष एकादशी का महानता इनका अगम अपार है विठोबा भगवान का। इसलिए सभी भक्त से मैं अनुरोध करूंगा कि बोलिए जय विठोबा भगवान की जय। आमचो अखंड 24 तास नामस्मरण जातले, विठ्ठलाचे भजन जातले, गजर जातले। रातची 12 नंतर पालखी जातली। सगळे भाविकांक गर्दी करून गजर पकवाद ह्या वाद्यान नामस्मरण करीत देवाची मिरवणूक जातली आणि 12 फाल्यां दनपारां समयची आमी सांगाता जातली। आज जर देवाक सगळें कसो देव करता तो फाल्यां सांजची ती रोखडी पुजा जातली, सकाळची पुजा फाल्यां सांजची जातली। त्याच्या नंतर फाल्यां सांजची जी आरती करतात ती पुजा अश्यो तिनूय पुजा वांगडा जातात आणि देवाची उत्सवाची सांगता जाता।
हरिकाना नाही सारे नराना मुरली वाजवितो हरिकाना नाही सारे नराना मुरली वाजवितो हरिकाना नाही सारे नराना मुरली वाजवितो हरिकाना गाई सारे नराना मुरली वाजवितो हरिकाना हे जो आषाढी एकादशीचो तो जो उत्सव आसा पार म्हणटा ते पयले पासून पुढे म्हणजे जवळ जवळ 100 आपले हजारो वर्सां पयलींची ही गोष्ट जाता ज्या वेळेपासून सुरवात जाल्या तोपर्यंत ते आसात मोर्जे ह्याच्या गावात आता पारच्या फक्त कार्तिकी जे करतात ते आमचे मांद्रेचे साधारण कितले पार असता हे पार 7 असतात 7 वाड्याले 7 पार असतात हे आणि नाचत देवळान येऊन त्यांचे भजनाचे कला हे करतात ते गोवा 365 खातीर गोंयभरच्यान आमचे खबराकार.